पुराय गोय तयारी करता आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाची मनायात चवथ प्रुडेंटा सांगाता। नमस्कार, सार्वजनिक गणेशोत्सवाच्या या खासाल्या कार्यावळीत तुमच्या सगळ्यांची योकार आणि आम्ही सध्या पावल्या बेळगावी। बेळगावीमधल्या सार्वजनिक गणेश मंडळात आम्ही बघतायत आणि आम्ही सध्या जालगार गल्लीमध्ये आणि इकडचा एक सुंदर असा देखावा आपण बघतायत। गणेश ची मूर्ती आपण बघतायत आणि तेवढाच आनंद होतो इकडे येताना, कारण इकडे जे लोक तेवढ्याच उत्साहाने त्या गणेश मूर्तीचं तसंच पुजतायत। आमच्याबरोबर रवींद्र सर आहेत, त्यांच्याकडून माहिती घेऊया आम्ही। सर, मला सांगा याची हिस्ट्री म्हणजे इतिहास केव्हापासून सुरू झाली, केव्हापासून सुरुवात झाली आणि काय होते? 1969 साली हा गणेशोत्सव मंडळाचा गणपती पहिल्यांदा बसलेला आहे। सुरुवातीला एक 10-15 लोक असं मिळूनच हा केलेला होता। त्यानंतर त्याच्यात थोडी लोक इन्व्हॉल्व व्हायला लागली आणि असं होत होत हा आज 50 वर्षापर्यंत येऊन पोचलेला आहे। 50 वर्ष? ह्या वर्षी आमचं हे 50 वर्ष आहे। आणि 50 वर्ष असल्यामुळे आम्ही आता अनाथ आश्रमला दान करायचं, न गरीब मुलांना, होतकरू मुलांना वह्या पुस्तकं, त्याच्यानंतर आपले जुने जे कार्यकर्ते होते, गल्लीतले पंच होते, या सगळ्यांचं आम्ही सत्कार केलेला आहे। त्याच्यानंतर मेडिकल कॅम्प केलेला आहे, ह्याचं रक्तदाब आणि BP शुगर हे सुद्धा केलेलं आहे आम्ही। आणि त्याच्यानंतर आमचा आता उद्या गणहोम आहे आणि गुरुवारी आमचा महाप्रसाद आहे। सध्या आज किती लोक आहेत तुमच्या या मंडळामध्ये? सध्याला आमच्या मंडळामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, इतर खजिनदार म्हणा, सेक्रेटरी म्हणा, असे धरून एक 15-20चं पॅनल आहे। त्याच्यानंतर परत कार्यक्रम मंडळ भरपूर आहे, लहान मुलापासून सगळे कार्य करतात। मंडप आम्ही स्वतः घालतो, फक्त काय डेकोरेशन वगैरे असेल तर हे बाकीचं आम्ही देतो दुसऱ्यांना, पण मंडपाची सामुग्री ही आमच्या स्वतःचीच आहे। आणि आम्ही सगळे गल्लीतले पूर्ण लहान थोर मंडळी पूर्ण राबतो याच्यासाठी। एक मी ऐकलं आहे की मिरवणूक जेव्हा बुडवतात तेव्हा मिरवणूक एक वेगळ्या तऱ्हेने आणि एक सगळे लोकांना बघण्यासारखी असते, त्याच्याबद्दल थोडं काहीतरी सांगा। मिरवणूक म्हणजे अशी आहे की आम्ही गल्लीतनं पहिल्यांदा याची मिरवणूक काढतो गल्लीमध्ये। प्रत्येकजण काय आहे, आपला गल्लीतला गणपती म्हणजे गणपतीकडं नारळ फोडतात, पाणी घालतात, ते करत करत आम्ही गल्लीतून निघायला आम्हाला 3-4 तास लागतात। त्यानंतर आम्ही मार्गस्थ लागतो की मेन मिरवणुकीला। मग तिथनं जशी जशी होईल तर ती 2, 3, 4, 5 दुसऱ्या दिवशी 12 वाजेपर्यंत चाललेली असते मिरवणूक। आणि त्यानंतर आम्ही गणपती विसर्जन करून दरवर्षी एखाद्या वर्षी लवकर गेलो तर 10 पर्यंत येतो, नाहीतर आम्हाला दुपारी 2 पण वाजतात। संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मिरवणूक चाललेली असते। सध्याला असं आहे की पुण्यानंतर बेळगावचा गणेशोत्सव मंडळ म्हणजे सण एकदम मोठ्या प्रमाणात आहे। नक्की। आणि आम्ही डॉल्बी ते काही वापर करत नाही। 50 वर्ष झाली की आम्ही अजूनपर्यंत डॉल्बीला आमचा फाटा आहे। 50 वर्ष फटाकडी म्हणा, डॉल्बी म्हणा, आम्ही दुसरं ते जे काय मुलांना जे ते करतोय की नाही, फालतू खर्च जे होणार असतोय तो खर्च आम्ही काय करतोय, दान धर्म मुलांना, म्हणजे लहान मुलांना बुक वाटप, त्यांची जी सामुग्री आहे दप्तरांची म्हणा, ते आम्ही त्याच्याकडे आम्ही भार देत असतोय। जेणेकरून काय फालतू खर्चाकडनं सोडून आम्ही चांगल्या कार्याकडे आम्ही बघत असतोय। मी नेहमी बघत असतो की काही ना काहीतरी नवीन शिकायचं असतं आणि खरं सांगू तर बेळगावी जेव्हा आलोय मी तेव्हा सगळ्या गणेश मंडळांकडे भेट दिली आणि आज म्हणजे लोकमान्य टिळकांनी जेव्हा सुरू केलं होतं सार्वजनिक गणेशोत्सव, त्यांचा मेन उद्देश होता की एक सामाजिक बांधणी किंवा सामाजिक लेवलवरती काहीतरी बरं होणं, आणि तेच तुम्ही करतायत। त्यामुळे आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि थँक्यू आम्हाला तुम्ही टाईम दिल्याबद्दल, वेळ दिल्याबद्दल, आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल। थँक्यू व्हेरी मच। थँक्यू, धन्यवाद।
आणि आमच्याबरोबर नितीन बाब आहे आणि ते अध्यक्ष आहेत ह्या गणेश मंडळाचे. मला जरा हिस्ट्री सांगा, म्हणजे केव्हापासून सुरुवात झालेली ह्या हे मंडळाचं 68वं वर्ष आहे. आता 75व्या वर्षासाठी आम्ही पुढच्या प्लॅनासाठी वाटचाल चालू केलेली आहे. बेळगावात ह्या मंडळाने पहिल्यांदा ट्रिक्सीन आणला, जे आता वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला ट्रिक्सीन बघायला मिळतात. ते बेळगावात पहिले संयुक्त महाराष्ट्र चौकात हा तिथनं चालू झाला. गोवा, कोल्हापूर, महाराष्ट्र, इचलकरंजी इकडचे भरपूर लोक फक्त संयुक्त महाराष्ट्र चौकात काय गणपती असतोय, काय देखावा असतोय ह्याच्यासाठी ही लोक इथे जमतात. मॅक्झिमम गर्दी ह्या चौकात होते आणि हा विसर्जनाचा पहिला मानाचा गणपती म्हणून बेळगावात संबोधला जातात. हा बेळगावचा पहिला मानाचा गणपती आहे. विसर्जनाच्या वेळी हा सगळ्यात पहिला पहिला असतो. आणि किती वेळ लागतो म्हणजे मिरवणूक काढेपर्यंत आणि पोहोचेपर्यंत? मिरवणूक 4 वाजता चालू होते आणि आमची मूर्ती 12च्या आत विसर्जन झालेली असते. हो. बरं, मी आणखीन एक गोष्ट ऐकली होती की इकडे मिरवणूक हे एक म्हणजे आफ्टर पुणे समजा मिरवणूक किंवा गणपती विसर्जन बघायचं आहे तर ते बेळगावीमध्ये कसं काय असतं त्याचं? शिवजयंती आणि गणेश चतुर्थी पुन्हा मुंबई पाठोपाठ बेळगाव हा 3ऱ्या नंबरवर चालतो आहे. बेळगावात कसं आहे, ढोल ताशा पथक आहे, लेझिम आहे, त्याच्यानंतर तुम्ही काठी करेला महाराज असं वेगवेगळ्या पद्धतीने आणि कंटिन्यू 28 ते 30 तास ही मिरवणूक चाललेली असते. बेळगावातील टोटल 450 गणेश मंडळ आहेत. विसर्जनासाठी हा प्रोसेशन लाईनमध्ये येत असतात. बरोबर. आणि धन्यवाद आम्हाला टाईम दिल्याबद्दल अँड थँक्यू व्हेरी मच. बरं वाटलं भेटून. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis, kebabs and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at a party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755-8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. Super X Fire Services. God creates and saves. We Super X with honesty serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at Super X Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989.
बेळगावीचे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जे आहे त्यांचे दर्शन तुम्हाला आम्ही गोव्यामध्ये दाखवत आहेत आणि आम्ही सध्या आहे शुक्रवार पेठ टिळकवाडी बेळगाव चा सार्वजनिक गणेशोत्सव आणि आमच्याबरोबर इकडे सर आहे. तुमचं नाव सर? कृष्णा बिर्जे. कृष्ण सर, मला एक सांगा, कधीपासून सुरुवात झालेली ह्या मंडळाला आणि हिस्ट्री? 2001 पासून सुरुवात झाली आमची. मग आज 18 वर्ष आहे हे गणपती करायला आम्ही. अच्छा. आणि सुरुवात करताना कसं काय, म्हणजे किती लोक होती, कसं काय सुरुवात झाली? आमचे चांगले कार्यकर्ते, आमच्या कॉलनीमध्ये सगळे कार्यकर्ते सगळे मिळून आम्ही करतो. अच्छा. एकत्र येऊन आम्ही सगळं कॉलनी केलो. मग सुरुवातीला आमच्या त्रिमूर्ती म्हणून गरुड हनुमान गणपती गणपती होते. मग असं 18 वर्षामध्ये आम्ही दुसऱ्या वर्षी 21 फूट मूर्ती केलेलो. 21 व अक्षरधाम देखावा. मग त्याला दहीहंडीचा हलता देखावा केलेलो, कृष्णाचा हलता देखावा केलेलो. मग असं दरवर्षी असं वाढत गेलं आमच्या शुक्रवारपेठमध्ये. मग शुक्रवारपेठचं नाव आमचं चांगलंच झालं. आता कारवार, गोवा, हुबळी, धारवाड, पुन्हा असं सगळीकडे येतात आमच्याकडे. असं बघायला मिळतं इकडे की तुमच्या ह्या ग्रुपमध्ये जास्त अशी मुलं आहेत आणि यंग मुलं आहेत आणि ते एका जोमाने काम करतायत. त्यांच्याबद्दल काहीतरी मला सांग. सगळे आमचे एकत्र येऊन कार्यकर्ते सगळे काम करतात. रातभर राहतात, 3 वाजेपर्यंत, 4 वाजे पहाटे 5 वाजेपर्यंत असतात. मग आणि सकाळी आणि कामाला जाऊन संध्याकाळी आणि मेहनत करून आणि इकडे येतात परत. बरं, आणि आणखीन एक गोष्ट जी आहे जी खास करून बेळगावलाच बघायला मिळतं ती मिरवणूक असते. कारण पुण्यानंतर जी फेमस आहे ती बेळगावची. कसं काय असते मिरवणूक, काय असते? असं मिरवणूक आमचे बेळगावचे 400 मंडळ आहेत. त्या 400 मंडळामध्ये आम्ही सगळे एकत्र येऊन एकत्र जातो आणि एकत्र मिरवणूक होते आमची. मिरवणूक किती वेळ लागतो हे मिरवणुकीला? संध्याकाळी 14-15 तास लागतो. 14-15 तास पूर्ण मिरवणूक. एनिवेज, थँक्यू आम्हाला टाईम दिल्याबद्दल. थँक्यू व्हेरी मच. लोकमान्य टिळकांनी जेव्हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केलं होतं तेव्हा त्यांचा एक हेतू होता की लोकांनी एकत्र येऊन काहीतरी करायला पाहिजे, काहीतरी सुरू करायला पाहिजे आणि सामाजिक बांधिलकी व्हायला पाहिजे. घरात पण आम्ही गणपती आणतात अँड आज आम्हाला भरपूर न्यूक्लिअर फॅमिलीज म्हणजे वेगवेगळ्या फॅमिलीज बघायला मिळत आहेत. पण एक फॅमिली बेळगावीमध्ये आहे जिकडे सगळे भावंड एकत्र येऊन एक गणपती साजरा करत आहेत आणि त्यांच्या फॅमिलीमध्ये आम्ही आलो आहे. भरपूर आनंद होतो आहे सगळ्या फॅमिलीला एकत्र बघताना. आमच्याबरोबर हेड ऑफ द फॅमिली आहेत. सगळ्यात आधी मला सांगा की किती भावंड एकत्र आहेत तुम्ही? आम्ही एकूण आता सध्या असलेले 45 जण आहे. 6 कुटुंब आमचे, 6 कुटुंबामध्ये 45 मेंबर्स आहोत. सर्वजण मिळून एकच गणपती स्थापना करतो आणि जेव्हा गणेशाचे आगमन होते त्या दिवसापासून शेवटपर्यंत सकाळी 9 वाजता रात्री 9 वाजता महाआरती केली जाते. गणरायाचं भक्तोभावे पूजा करतो. आमची नातं, सुना, मुलं, नातू सर्वजण मिळून एकत्रितपणे आम्ही हा सण साजरा करतो अगदी मोठ्या भक्तिभावाने. आणि दरवर्षी आम्ही अनाथाश्रमच्या मुलांना, ज्या दिवशी आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा असते त्या दिवशी इथल्या अनाथाश्रमच्या 25 ते 30 मुलांना घरापर्यंत घेऊन येऊन त्यांना आपल्याला झेपेल तशी मदत, त्यांच्या वह्या, पुस्तकं, पेन्सिल वगैरे त्यांना देऊन त्यांचा गौरव करून त्यांना जे आहे ते भोजनाचा प्रसाद त्यांना देऊन आम्ही पाठवतो. बरोबर. आता एवढी मोठी फॅमिली म्हटल्यावर तुम्ही एकत्र राहणं आणि त्या दिवशी म्हणजे मला वाटतं की सगळे भावंड वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असेल की एकत्र राहतात पण? होय, वेगवेगळ्या ठिकाणी काम करतात. जेव्हा एकत्र येतात ह्या गणेश चतुर्थीच्या निमित्ताने काय मजा असते, काय वाटतं तुम्हाला? ती मजा एक वेगळीच. ज्या वेळेला एकत्रितपणे सण करणे वेगळा असतोय, ज्यावेळी आणि एकत्रितपणे सण केल्या कारणानं हे जे खर्चाची बाब असते प्रत्येक मुलं आपापल्या परीने करत जातात. कोणी बँड वाजपाचा खर्च बघताय, कोणी मूर्तीचा खर्च बघताय, कोणी फटाक्यांचा खर्च. सर्वच
फटाके बँड हे सर्व करून जी शिल्लक राहिलेली रक्कम असते त्या अनाथ आश्रमच्या मुलासाठी आम्ही खर्च करतो. क्या बात आहे. बरं, एक गोष्ट तुम्ही आता एवढे मंडळ आहेत आणि समर्थ नगरमध्ये आम्ही सध्या, आणि मिरवणूक जेव्हा इकडून काढतायत, म्हणजे तुम्ही मिरवणूक काढतात की कसं काय विसर्जन करतायत? आम्ही मिरवणुकीतून आमच्या परीनं कोणी ट्रॅक्टरवर नेलेलं असतं, कोणी गाडीवर. आम्ही एक हौदा रिक्षा असते, त्या रिक्षाला पूर्णपणे सजवून ही मूर्ती श्रीची त्याच्यावर ठेवून पद्धतशीरपणे चालत जाऊन कपिलेश्वर तलावामध्ये आम्ही विसर्जन करतो. आमचा गणपती हा 11 दिवसाचा असतो. इकडे कसं 1.5 दिवसाचा, 3 दिवसाचा, 5 दिवसाचा, 7 दिवसाचा असतो. आमच्या आईवडिलांनी जी आम्हाला परंपरा घालून दिलेली आहे त्याप्रमाणे आम्ही 11 दिवशीच विसर्जन केलेलं. तुम्ही आम्हाला टाईम दिला आणि एवढं काही माहिती दिल्याबद्दल आम्ही मनपूर्वक आभारी आहोत तुमचं. थँक्यू व्हेरी मच. Savor the ultimate dining experience at Copper Leaf. Enjoy delicious biryanis, kebabs and seafood. Relish mouth-watering fish thali at reasonable price. Celebrate your special moments at our party hall, only at award-winning and most popular restaurant. Copper Leaf, Shogun Road, Polvaram, Goa. For table reservation and home delivery, call 755
8298-641. Mayflower Enclave. Dream of living in the lap of nature. With state-of-the-art residential apartments exclusively designed to suit your lifestyle. Don't just experience bliss, start living it. Sunflower Estate. Book your villa on the banks of the Karamboli Lake, a bird watcher's paradise. 8-row villas with plush interiors, a natural way to live. Mayflower Enclave and Sunflower Estates by Sardesai Group. SuperX Fire Services. God creates and saves. We, SuperX with honesty, serve to save. Be responsible while lighting fireworks. Celebrate the festival in a safe way. Have a safe, secure and prosperous Ganesh Chaturthi. We deal in all types of fire protection equipments and latest systems. Visit us at SuperX Fire Services, office number 214, Shiv Towers, Pato Plaza, Panji, Goa. You can call us on 0832 2438 886 or 9049 395767. You can also email us at superxfireservice@gmail.com. You can also log into our website www.superxfireservicegoa.com. Time tested and reliable since 1989.